विसोपरांत तुमकां येवकार। तिसऱ्या दिसा काँग्रेसीन फॉर्मेलिनाच्या विशयाचेर भासाभास जावची म्हूण मागणी केल्ली। दर फावटी वेगवेगळी कारणां सांगून सभापती विशय कुशीक दवरता असो आरोप विरोधी पक्ष नेते बाबू कवळेकारान केलो। बाकीचे सगळे मुद्दम उगी आसात अशें तो उलयलो। निमणे सभापतीन विधानसभा तहबूक केली। तुम्ही टाइम टू टाइम 5 पावटी हाऊस एडजॉर्न केले पहिली दिसा आणि दुसरी दिसा 2 पावटी करपाचे पडले। 7 पावटी तुम्ही ज्या कितें आमकां सूचना दिल्ल्यो या सभागृहाचे कामकाज तुम्ही 5 पावटी म्हाका एडजॉर्न करपाक लायले। दिल्ले आसा हे विषय महत्वाचो आसा। साइन मारून तुम्ही जे सांगले म्हणजे तुम्ही पहिली दिसा एलाव करपाचे नसले तर तुम्ही माननीय विरोधी पक्ष नेते ह्या हाऊस रूल बुकानुसार चलता। हे हाऊस कोणा एखाद्या मेंबराक आणि मोशन आम्ही बी तुम्ही डिसअलाव केले आम्ही ऐकले बी पण तुम्ही म्हाका पयर अशेंच सांगा की आपण रुलिंग दिला ह्या पद्धतीचे रुलिंग तुम्ही पहिलीचा खंय दिल्ले स्पीकर तुम्ही सांगले आपण रुलिंग दिले हांवें जेन्ना सांगले टाइम टू टाइम तुम्ही वेगवेगळे उलयतात 7 दीस तुम्ही वेगळे 7 पावटी तुम्ही हाऊस एडजॉर्न केले वेगवेगळी रिझन दिली आज तुम्ही म्हणता आम्ही रुलिंग दिले ओरली तुमकां सांगलेले आज सारखी I had not admitted and disallowed when I orally says I have not admitted and disallowed. It is on the record of the house. आम्ही अजूनही म्हणता It is on the record of the house. I have orally said. वो विषय पहिली घ्यात I have orally said. ना म्हणला Under the rule 69 you go टाइम टू टाइम स्टेटमेंट चेंज करीत आसात। तुम्ही जे सांगला त्या प्रमाणे आम्ही आज दिल्ले आसा मोशन बिफोर क्वेश्चन आवर म्हणला मेन्शन केल्ले आसा तुम्ही अलाव करा। वो विषय इम्पॉर्टंट आसा काही सदस्य पळय तुमच्या मनशान सांगले आसा हे सारखे आहे म्हणून काही लोक तुम्ही हाऊसात रेफरन्स दिवं नाका तांकां सो दिसता की हो विषय उलोवपा जाय पयली तुम्ही विषय घेवपा जाय ओपनली उलोवपा शकनात तुम्ही प्रश्न विचारा सगळे धाडस करनात लेट वाज ऑनरेबल मिनिस्टर हाऊसा भायर कोणी कितें उलयले तो रेफरन्स दिवं नाका पण अनऑफिशियल उलोवन दाखयतात ते हो विषय पयली घेवपा जाय म्हणून तुम्ही जिद्द कित्याक करतात तुम्ही जिद्द कित्याक करतात हो विषय अलाव करा जिद्द कित्याक करतात आम्ही तसले करतात विषय हाऊसात म्हणतात हो विषय अर्जंट आसा 15 लाख लोकांचो प्रश्न आसा मंत्री अजूनही ते 17 ट्रक खंय गेले ते सांगले नियमंत्री तुम्ही 17 ट्रक तुम्ही खंय गेले ते सांगले बसा तुम्ही अशे लोकांच्या हेल्थान खेळपाक शकनात सर कोण हेल्थाकडे 17 ट्रक गेली खंय तुम्ही 17 ट्रक गेली खंय कॉलिंग अटेन्शन येतले त्यांना विचारा त्यात तुम्ही हे पहिले घ्या म्हणता कॉलिंग अटेन्शन येतले त्यांना विचारा आम्ही हाऊसाक रेस करतात आम्ही रस्त्यार गेलो ना योग्य वेळ मेळटलो आम्ही मांडवी ब्रिज हाडोवपाक गेलो ना त्याच्या पयली दोन्ही मांडवी ब्रिज ब्लॉक केल्ल्यो आम्ही तल्ली केलो ना तू परत सांगता ह्याच्या पहिली परवारी सुद्धा हायवे हाडली आम्ही तसली केलं ना आम्ही फक्त हाऊसाक रेस करतात तुम्ही हाऊसातले विषय हाऊसान सांगात म्हाका तुम्ही सगळ्यांनी तोंड बंद दवरला तुम्ही उलयतात हे खरेंच हाऊसाक डिस्कशन जावपा जाय म्हणटात ओपनली सांगात कित्याक भितात ओपनली सांगात डिस्कशन जाऊ नये म्हणून माननीय मंत्री ओपनली सांगात माननीय मंत्री यू ऍड्रेस डिस्कशन जावपा जाय म्हणून माननीय मंत्री माननीय विरोधी पक्ष नेते यू ऍड्रेस तुम्ही मायकल लोकांचं धाडस केलं तुम्ही धाडस करणार माननीय मंत्री या विषयाचे ओपनली उलया जाऊन मंत्री किती भायर येवनी किती खरे आहा ते फुडच्यान न्ही किती खरे खरे खोटे खोटे जावनी ऍड्रेस टू मी स्पीकर सर स्पीकर सर ऍड्रेस टू मी येस सर इशू महत्वाचे इशू असे माननीय मंत्री सर माननीय आमदाराक हांव एश्युरन्स दिवंक सोदतां की फुडले 15 दिसांनी दोगूय जाण आमी थंय बरोबर वचून इन्स्पेक्शन करून हो इश्यू रिझॉल्व करता। थँक्यू स्पीकर। तारांकीत प्रश्न क्रमांक 2 श्री चर्चिल आल्लेमांव। तारांकीत प्रश्न क्रमांक 3 श्री नीलकंठ नाळणकर। तारांकीत प्रश्न क्रमांक 4 श्री निलेश काब्राल।